नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कोल्हापूरमध्ये रंकाळ्याजवळ साकोली कॉर्नर आहे। त्या ठिकाणी वडा कोंबडा नावाचे एक हॉटेल आहे। त्या ठिकाणी आपण आज भेट देत आहोत। एका मित्रांना म्हणजे आपला जो सबस्क्राइबर आहे त्यांना आपल्याला इंस्टाग्रामवर मेसेज केला, सजेशन दिलं या हॉटेलला येण्यासाठी। तो नेहमी इथं खात असतो, त्याला इथली चव आवडते। तर वडा कोंबडा हा एक कोकणी पदार्थ आहे, तो कोल्हापूरमध्ये आता 7 महिने झाले मिळतोय या हॉटेलमध्ये। चला तर मग बघूया हा कसा बनतो, कोण तयार करतं आणि काय रेट आहे, ही सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। तुम्ही बघा शेवटपर्यंत आणि हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राइब करायला विसरू नका। वड्याचं पीठ आहे, त्याला 5 प्रकारचे डाळी ह्याचं पीठ मिक्स येतं। प्रिपरेशन केल्यानंतर एक अर्ध्या तासाने त्याचे करायला घेतो, वडे तयार करायला घेतो आहे आपण। गोल्डन येलोमध्येच राहू दे। कुठल्या साधारण पीठ असतं याच्यामध्ये? डाळी कुठल्या असतात? डाळी उडीद असते, तांदूळ येतं, थोडंसं गव्हाचं येतं आहे, डाळीचं पीठ, हरभरा डाळ, आणखीन तांदूळ पीठ येतं। ही थाळी आहे वडा चिकन फ्रायची। ह्याची साधारण 210 रुपये प्राईस राहते। ह्या थाळीला तांबडा, पांढरा आणि राईस अनलिमिटेड राहतो। स्पेशल मटन मसाला आहे, त्यामध्ये तुम्हाला खेमा येतो, अंडा मसाला येतो, तांबडा, पांढरा, सोलकढी, 3 चपाती, अनलिमिटेड राईस राहतो। किती रुपयाला? ते 230 रुपयाला। ती खरडा चिकन येते, त्यामध्ये चिकन मटन दोन्ही आहे। त्यामध्ये तुम्हाला 2 भाकरी येतात, अंडा मसाला, तांबडा, पांढरा, सोलकढी, ही 180 रुपयाला डिश येते। त्यामध्ये तुम्हाला फ्राय, मसाला किंवा खरडा काही तुम्हाला मिळू शकते। उत्कृष्ट प्रकारचं जेवण आहे, खूप छान। फर्स्ट टाइम आला? हो, फर्स्ट टाइम झालं। काय घेतलं आपण मटन मसाला घेतले। हो हो, छान जेवण छान आहे। आम्ही पहिल्यांदाच आलो आहे हारेमनगरमधनं। नमस्ते, माझं नाव संतोष आनंदराव साळोखे। मी आपल्या कोल्हापूरमध्ये साकोली कॉर्नरला रंकाळा रोड आपल्या वडा कोंबडा हॉटेल चालवतो। आपल्या एक आता 7 महिने होऊन गेलेत की आपण आता हे हॉटेल चालवतो। आपल्याकडं स्पेशालिटी आहे ती वडा कोंबड्याची। वडा कोंबडा, वडा मटण ह्याची खासियत आहे आपली। वडे आपण कोकणी पद्धतीचे द्यायचा प्रयत्न करतो। आणि चिकनमध्ये तुम्हाला फ्राय मसाला हे ऑप्शन असतं।
आपली संध्याकाळी 7 ते 11पर्यंत टायमिंग आहे. साकोली कॉर्नर दयावन ग्रुपच्या शेजारी, महालक्ष्मी ते रंकाळ्याचा रोड. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे वडा कोंबडा या ठिकाणी. या हॉटेलचंच नाव वडा कोंबडा आहे आणि आपल्यासमोर ती डिश आलेली आहे. आपण ट्राय करून बघूया कशी लागते. की हे तुम्ही बघू शकता की हे वडा आहे इकडं, म्हणजे ह्या छोट्या पुऱ्या असतात वेगवेगळ्या पिठाच्या. आणि इथं समोर आहे चिकन मसाला आपण घेतलेला आहे. थोडंसं आपण ट्राय करूया कसं लागते बघूया. मस्त आहे मित्रांनो, टेस्ट आवडली. आणि या वड्याचा सुद्धा एक वेगळा स्वाद येतो आहे. नॉर्मल चपातीबरोबर आपण नेहमी खातच असतो, पण हे एक वेगळं पण म्हणून ट्राय करून बघायला हरकत नाही. मित्राला माझ्या आवडलं आहे, मलासुद्धा थोडंसं आवडलेलं आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा या ठिकाणी येऊन. नॉर्मल आपले तांबडा पांढरा रस्सा आहे, सोलकढी आहे, अंडा करी पण आहे एका साईडला. ही डिश आहे अशा पद्धतीनं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा मसालासुद्धा बेस्ट लागतो. वडा आणि खमंग आहे. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे चैतन्य फूड ब्लॉग याच नावानं आहे, त्याला पण फॉलो करायला विसरू नका. ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी आधी आपण त्या इंस्टाग्रामवर अपडेट देत असतो. कोणत्या वेगळ्या शहरामध्ये मी जाणार असलो तर ती माहिती आपण इंस्टाग्रामवर आधी देत असतो. तुम्ही कोणत्याही प्रकारचं सजेशन मला त्या ठिकाणी डायरेक्ट मेसेज करून देऊ शकता. धन्यवाद.